थँक्यू माताजी. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे रामा राम राम हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. आपण सगळ्यांनी हरे श्री श्री कृष्ण. राधा गोविंद यांच्या चरणावरती साष्टांग दंडवत घालून त्यांचं दर्शन घेऊया. हा जो भगवद्गीतेचा अध्ययन चालू आहे याचा आनंद आपल्याला आहेच, परंतु भगवंताला याचा शतगुणी आनंद आहे. या भगवंताला साष्टांग दंडवत. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत. आपण त्यांचेही आशीर्वाद घेऊया. श्री नामनिष्ठ प्रभूजीचे मंदिराचे अध्यक्ष आहेत, त्यांनाही माझा सादर प्रणाम. आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला ज्यांचे अथक परिश्रम आहेत. ही 30वी बॅच आहे जसं मी म्हटलं, आणि आता यापुढेही वाटचाल खूप सुकरपणे चालू आहे प्रभूंच्या मार्गदर्शनाखाली, श्री नामनिष्ठ प्रभूंच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम अजूनही सतत चालू आहे. 7.5 लाख लोकांपर्यंत हा उपक्रम पोहोचलेला आहे. घराघरात भगवद्गीता जाऊन पोहोचलेली आहे. आणि हाच उपक्रम पुढे चालू सतत ठेवावा यासाठी तुमचीही आम्हाला तुमच्या सगळ्यांचंही सहकार्याची निश्चितच गरज आहे. कारण आपण आपल्या आप्तांना, आपल्या मित्रमैत्रिणींना आपण जे ज्ञान घेतो आहे ते निश्चितच त्यांच्यापर्यंतही पोहोचावं. हे एक महत्वाचं उद्दिष्ट असावं. ते निष्काम कर्म पद्धतीने करावं. ज्या आपण 12व्या अध्यायात या निष्काम सेवेबद्दल अजून जाणणार आहोत, तेव्हा तुम्हाला सेवेविषयी माहिती दिलीच जाईल. परंतु हे निष्काम असावं, कारण त्याच्यातनं मग त्या व्यक्तीने ते जॉईन करो व नाही, परंतु तुम्ही तुमच्याकडून ते कर्म करणं हे निश्चितच आवश्यक आहे आणि तुमच्याकडून ते निश्चितच घडेल याची आशा आहे. अशा प्रकारे आपण 6व्या अध्यायाला सुरुवात करतोय. 6व्या अध्यायाला सुरुवात करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपण थोडीशी उजळणी कालच्या कर्म संन्यास योगाबद्दल, जे आपण म्हटलं की संन्यास नको आहे, मग तो कर्मयोग हवाय. कारण मग जे आपलं नाहीच आहे हो. प्रभुपादांनी खूप सुंदर उदाहरणाने आपल्याला सांगितलंय की मग ज्यांना त्या रिपोर्टनी प्रश्न विचारला की मग तुम्ही एवढ्या या गाड्यांमधनं आणि मोठ्या मोठ्या गोष्टींमधनं फिरताय, तुम्ही तर संन्यासी आहात, पण अहो आपलं कुठे आहे ते? आणि जे काही मी करतोय ते कृष्ण भावना भावित असं कर्म करतोय आणि प्रत्येकाच्या मनामध्ये ही भावना निर्माण व्हावी या एकाच उद्दिष्टाने जे भगवंतांचं आहे ते भगवंतांसाठीच वापरतोय हो. आणि म्हणूनच भगवंतांनी जेव्हा संन्यास श्रेष्ठ का कर्मयोग, त्याच्यामध्ये कर्मयोग की तू उठ, दृढ निश्चयाने उठ आणि युद्ध कर, कारण तुझं कर्म टाळून चालणार नाहीये. मग ज्या वर्णाश्रम पद्धतीला आपण बघितलं की जे आश्रम बघितले, संन्यास पहिल्यांदा आपण ब्रह्मचर्य आश्रम, त्याच्यानंतर गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यास आश्रम, ही जी एक स्पिरिच्युअल आध्यात्मिक घडण आहे. आणि त्याच बरोबर आपण जे कर्मानुसार, मग कुठल्याही धर्मानुसार नाही, कुठल्याही जन्मानुसार नाही, तर भगवंतांनी हे कर्मानुसार विभागणी दिलेली आहे. आणि कुठलंही कर्म त्यांनी कमी लेखलेलं नाहीये. मग प्रत्येक जण आपल्या कर्माने भगवंतांना प्राप्त करू शकतो, भगवंतांच्या स्वभावाला प्राप्त करू शकतो. मग तो ब्राह्मण असू दे, तो वैश्य असू दे, क्षत्रिय असू दे किंवा शूद्र असू दे, परंतु तो आपलं काम निश्चय आणि आपलं विहित कर्म त्याने योग्य पद्धतीने केलं तर तो या बंधनातून मग ते निष्काम पद्धतीने करणं किती आवश्यक आहे. ज्याप्रमाणे आपण सांदीपनी ऋषींच्या आश्रमामध्ये भगवंत प्रत्यक्ष स्वतःला तिथे तत्वज्ञान घेताना दिसतायत, कारण भगवंत प्रत्यक्ष स्वतःच्या उदाहरणासह हे सांगतायत
मग काय गरज आहे हो, ज्यांना एवढं सगळं ऐश्वर्य आहे, ज्ञानाने परिपूर्ण आहेत, जे सच्चित आनंद आहे, ज्या शांती सूत्राला आपण जाणलेलं आहे. असे हे उच्च नियंत्रक, सर्वोच्च नियंत्रक आहे, परंतु ते सगळ्यांना मग एक आदर्श व्यक्ती कशी असावी आणि त्या आदर्श व्यक्तीचं अनुसरण कसं करावं, असे अनुयायी तयार व्हावे. ज्या चैतन्य महाप्रभूंच्या काळात त्यांनी कृष्णाचा महामंत्र आणला, पण मी देव आहे आणि मी सांगतोय ते तुम्ही ऐका तर नाही. त्यांच्या जे काही त्यांची वागणूक होती आणि अत्यंत जे परमेश्वराचाच अवतार आहो आणि म्हणूनच त्यांनी जे काही भगवंतांचा जो मंत्र प्रत्येकापर्यंत पोहोचवला आहे, त्या माध्यमातून निश्चितच आपल्याला सर्वांना त्या भगवंत धामाकडे पोहोचण्याचा निश्चितच प्रयत्न करता येईल. हे जीर्ण शरीर जेव्हा टाळलं जाईल, मग आपण शरीर नाही आत्मा आहोत, या आत्मसाक्षात्कारी भावनेकडे कुठेतरी लक्ष द्यायचंय. मग ते ज्ञान नुसतं घेऊन ठेवायचं नाही हो, गंज चढेल त्या ज्ञानाला. मग त्या ज्ञानाचं आचरण करणं महत्वाचं आहे आणि म्हणूनच आपण कालच्याही अध्यायात बघितलं, की मग कशा प्रकारे सगळं ज्ञान घेऊन मग हे ज्ञान एका उत्तम गुरुकडून घ्यायचंय आणि मग त्या ज्ञानाचं योग्य प्रमाणात, योग्य प्रकारे आचरण करतंय. ज्या ज्या प्राणीमात्रांकडून आपण कसे वेगळे आहोत, कारण इंटेलिजन्स, ती बुद्धिमत्ता आपल्याला त्या प्राण्यांपासून नाहीतर त्यांचे जे काही स्ट्रॉंग सेन्सेस आहेत, त्यांची जी काही एकदम अतिशय पॉवरफुल अशी सामर्थ्यवान त्यांची जी सेन्सिटिव्हिटी आहे, ती त्यांना कुठेतरी त्या मृत्यूपर्यंत पोहोचवते. कारण माहिती आहे पुढे खड्डा आहे, तरी त्या खड्ड्यात पाय टाकला जाते. कारण बुद्धिमत्ता तितकी प्रगल्भ नाहीये. पण ही प्रगल्भ बुद्धिमत्ता मनुष्याकडे आहे. आणि म्हणूनच मनुष्याने तर खूप, खूप, खूप या धोकादायक अशा कारण त्याचे सगळे सेन्सेस स्ट्रॉंग आहेत हो. त्याची ज्ञानेंद्रिय, कर्मेंद्रिय हे काय करायचंय आणि कशा प्रकारे आपण या गोष्टीला जाणायचं आहे, हे निश्चितच त्या मार्गाने जाणलं पाहिजे. उत्तम गुरुकडून याचं ज्ञान घेतलं पाहिजे आणि निश्चितच त्या अनासक्तीच्या मार्गाने मग त्या इंद्रिय विषयांपासून अनासक्ती घेऊन कुठेतरी भगवंतांविषयी आसक्ती, मग तो जो निष्ठेचा मार्ग आहे, भक्तीचा पहिला टप्पा हा निष्ठेचा आहे, की जिथे निष्ठा आहे, साधू संग आहे, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती हे मी प्रत्येक वेळी उल्लेख करेन, कारण हे अतिशय महत्वाचं आहे. कारण जिथे आडातच नाही तिथे पोहऱ्यात कुठून येणार आहे हो. मग ती श्रद्धा, या श्रद्धावान टप्प्यावर तुम्ही सगळे आहात. जसं मी पहिल्यांदाच सांगितलं, की हा श्रद्धावानाचा टप्पा आहे 18 दिवसांचा कोर्स. कारण तुमच्या मनात कुठेतरी श्रद्धा आहे. मग हे सुद्धा आपण पडताळून बघितलंय बघा. कुठेतरी तुम्हाला जे मनामध्ये, की मी येऊ का नको या क्लासला? मग कृष्ण कोण आहे? मग आपली इंद्रिय इतकी सदोष आहेत का ते जाणायला? कृष्ण बाजूला येऊन बसले तरीही तुम्ही जाणू शकाल का? तर नाही. कारण हे 4 आपले कुठेतरी मर्यादा आहेत. कारण मनुष्य हा चुका करतो. मनुष्य हा भ्रमात असतो. मनुष्याची इंद्रिय ही सदोष आहेत. आणि कुठेतरी तो चीट करत असतो, कुठेतरी तो फसवत असतो स्वतःलाही आणि इतरांनाही. ही त्याचे कुठेतरी दोष आहेत. आणि मग अशा सदोष इंद्रियांनी आणि अशा सदोष गोष्टींनी कशाप्रकारे जर सगळं परफेक्शन असेल, मग जसं मी म्हटलं ते सफरचंद मागून कापलेलं आहे, कुठेतरी त्याला खाल्लेलं आहे, पण तुम्ही जाणताय का? जोपर्यंत तुम्ही मागे जाऊन बघत नाही, तुमची दृष्टी तितकी सक्षम नाहीये हो. आणि म्हणूनच त्या गोष्टीला जाणणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणूनच मग या भक्तीच्या मार्गावर आज आपण कर्मयोगाच्या शेवटच्या अध्यायावर आहोत, ज्याच्यामध्ये आपण ध्यान योग शिकणार आहोत. आणि मग हा ध्यान योग म्हणजे अष्टांग योग. मग हा अष्टांग योग कधी शक्य आहे? मग अर्जुनाने पुढे जाऊन सांगितलंय खूप कठीण आहे हो हे. या अष्टांग योगामध्ये 8 अंगांचा, मग त्या 8 पायऱ्यांना आपण आज जाणणार आहोत. पण हे शक्य आहे का हो? हे सुद्धा अर्जुनानेच भगवंतांना विचारले. कारण ज्या सत्ययुगामध्ये लाखो वर्ष लोक जगायची आणि जिथे वातावरण निर्मितीच अशी होती, तिथे निश्चितच मनुष्य लाखो वर्ष या समाधी अवस्थेमध्ये स्वतःला नेऊन भगवंतांची प्राप्ती करू शकायचा. परंतु हे या त्रेतायुगात नंतर द्वापार युगात सुद्धा अर्जुन भगवंतांना सांगतोय, की खूप कठीण आहे हो हे करणं. मग त्या मनाला एकाग्र करणं, मग जे मन, बुद्धी आणि अहंकार जे अंतर्मन तयार होतंय, त्या ज्या आपण आकृतीला बघितलेलं आहे, की जे इंद्रिय आहेत ती अत्यंत पॉवरफुल आहेत आणि त्या इंद्रियांनाच नियंत्रण करणं हे अत्यंत महत्वाचं आहे. म्हणून त्या इंद्रियांच्या
इंद्रियांना मनाच्या दोऱ्यांनी कुठेतरी बांधलेलं आहे. मग त्या मनाच्या दोऱ्या बुद्धीच्या हातात आहेत. पण तो आत्मा आता नुसताच आरूढ आहे, कारण त्या आत्मसाक्षात्कारी भावनेकडे, त्या आत्म्याकडे अजून लक्षच गेलं नाहीये, कारण आपण आपल्यातच रमलेलो आहोत हो. मग या मोहमाया जी निर्मिती भगवंतांचीच आहे, त्याच्यातच रमलेलो आहोत आपण. म्हणूनच आपल्याला जाणायचंय, की या अष्टांग योगातून, मग हे अष्टांग योगाचे टप्पे काय आहेत ते आपण आज जाणणार आहोत. मग त्याच्यामध्ये यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, समाधी असे अनेक टप्पे आहेत. मग भगवंतांना अर्जुन प्रश्न विचारतोय हो. प्रश्न हे संपतच नाहीयेत अर्जुनाचे. जोपर्यंत संपत नाही, तोपर्यंत हा ज्ञानाचा खजिना आपल्यापर्यंत पोहोचतोय हो. म्हणून मी पहिल्याच दिवशी सांगितलं, की 18 अध्यायांचा हा संकल्प आहे. फक्त 1, 2, 3, 4, 5, 6, 8, 9 इथपर्यंतच नाही जायचंय. 7, 8, 9 तर पूर्ण 18 अध्यायांपर्यंत अर्जुनाचे प्रश्नही संपत नाही आणि भगवंतांचा उपदेशही संपत नाहीये. आणि म्हणूनच त्या ज्ञानाला जितकं घेता येईल तितकं आणि मग ते आत्मसात करून कशाप्रकारे जगायचंय, हे शिकणं महत्वाचं आहे. मी स्वतः प्रत्येक दिवशी माझ्या मनाला हाच प्रश्न विचारते. मी 5व्या लेव्हलवर भगवद्गीता तर शिकतेय मी. हे मला भगवंतांच्या कृपेने हे अध्ययन घेण्याचा आणि भगवंतांच्या कृपेने मला प्रत्येकापर्यंत ही गीता पोहोचवण्याचा संधी मिळालेली आहे. परंतु मी जगतेय किती भगवद्गीता? मी ती 5% तरी जगतेय का? कारण ती आचरणात आणणं हे महत्वाचं आहे. मग आपण हे वेगवेगळ्या प्रयत्नांनी मग ज्या भक्तीच्या मार्गाला आपण सर्वोच्च योग बघणार आहोत, ते हे आजही बघणार आहोत. कारण ह्या ध्यान योगामध्ये कितपत कसं शक्य आहे आणि त्याच्यामध्ये कशाप्रकारे लिमिटेशन्स आहेत, कुठेतरी मर्यादा आहेत. मग या मनाला आपल्याला मार्गदर्शन कसं करायचंय? मग मनाला नियमित कसं करायचंय? संयमित कसं करायचंय? मग जे जे कोणीतरी जसं मी तुम्हाला काल फलगू वैराग्याविषयी सांगितलं, युक्त वैराग्याविषयी सांगितलं, त्याही विषयी आपल्याला जाणायचंय. कुठेतरी स्वतःला या भौतिक जगापासून मग स्वतःला वंचित ठेवून त्या गोष्टीचं त्याग केलेला आहे, पण तो त्याग पूर्णपणे यशस्वी होत नाहीये. मग त्या लोकांचं काय होतंय? हाही प्रश्न अर्जुनाने विचारून घेतलाय भगवंतांना. अशा प्रकारे आपण थोडक्यात पण अगदी छोट्या स्वरूपात, परंतु आपण आज भक्ती योगाकडे निश्चित वळणार आहोत आणि हा भक्ती योग उद्यापासून सुरू होणार आहे. हरे कृष्ण माताजी. मग योग म्हणजे काय हो? सांगेल मला कोणी योग म्हणजे? आता हे चित्र तुम्हाला दिसतायत. मग मी योग तुमच्याशी म्हणजे डिस्कस केलं. जोडणे, परमेश्वराशी जोडणे. अगदी बरोबर. अनेक भक्त अजून कोण सांगू इच्छित? योग म्हणजे काय? सॉरी. योग म्हणजे काय? अजून कोण सांगू इच्छित? योग हा शब्द आहे. हो. अजून माताजी कोणी भक्तांना, नवीन भक्तांना काय सांगण्याची इच्छा आहे? योग म्हणजे काय? निश्चित संवाद साधावा. मला आनंद आहे. चुकीचं सांगितलं तरी चालेल. प्रभूजी एकाग्रता. अगदी बरोबर वेदांत प्रभूजी. एकाग्रता. अगदी बरोबर. आणि काय जाणू शकताय योग म्हणजे? मग मला सांगा. शरीराला आणि मनाला वळण लावण्याची कृती. अगदी बरोबर. आणि मग मला सांगा, आता ही जी चित्र दिसतायत, ते चित्र तुम्हाला सांगतात का हो? का मग हे शरीराचे व्यायाम आहेत का कुठेतरी कशा प्रकारचा योग जाणताय तुम्ही? हे अघोरी विद्या, अघोरी तपश्चर्या. हां. मग ही अघोरी विद्या आहे. हे कुठेतरी शरीराला आणि स्वतःच्या आत्म्याला आणि तो जो परमात्मा निवास करतोय हृदयामध्ये, त्या परमात्म्यालाही त्रास दिला जातोय. अहो, याच्यातनं काय साधलं जातंय? याच्यातनं शारीरिक कुठेतरी क्षमतेला, आपल्या क्षमतेबाहेर जाऊन कुठेतरी अघोरी विद्यांचं प्रदर्शन केलं जातंय, की ज्याची वाह लोकांकडून केली जाते, पण तू किती इजा पोहोचवताय स्वतःला. मग हा योग नाही, हा शारीरिक व्यायाम झाला आणि हा शारीरिक व्यायाम हा म्हणता येईल. मग योगासनं, मग शारीरिक व्यायामाने कुठेतरी तुम्ही जे मेडिटेशन, कुठेतरी तुम्ही जेव्हा मनाला नियंत्रित करणं, कारण शरीर आणि मन हे जसं बाह्य शरीर हे आपलं पृथ्वी, वायू, जल, अग्नी या पंचतत्वांनी बनलेलं आहे, तसं अंतर्मन आपलं मन, बुद्धी आणि अहंकार या 3 तत्वांनी बनलेलं आहे. मग कशा प्रकारे आपण या शरीराला आणि मनाचा समतोल, मग हे कुठेतरी शारीरिक आसनं आहेत सगळी. पुढची स्लाईड माताजी. मग हा योग आहे का? साधा प्रश्न तुम्हाला विचारला गेला तर नाही. हा योग म्हणजे काय? हा भगवंत कृष्ण आहेत का हो कुठे याच्यामध्ये?
ढोंग आहे याच्यात. कृष्ण कुठे दिसतायत तुम्हाला याचे? हे बघा, बकरी योग. अहो, हे बकरी योग म्हणजे तुम्ही त्या स्वतःला कुठेतरी त्या पाठीवरती बसून ते जे प्राणी आहे, त्या प्राण्यालाही त्याचं ज्ञान नाहीये बिचाऱ्या. बरोबर वसुधा माताजी, अगदी बरोबर. नाही. कारण की याला योग म्हणता येणार नाही. ते कृष्ण तर मिसिंग आहे हो सगळीकडे. मग शारीरिक व्यायाम केला जातोय. कुठेतरी शरीराला तुमच्या काय म्हणतात ना, आजकाल ते स्लिम ट्रिम, मग एकदम कॅलरी कॉन्शियस, मग आपल्याला एकदम सुडौल बनायचंय, मग बांधा सुडौल पाहिजे. बरोबर. शरीर हे अत्यंत सक्षम बनवणं हे अत्यंत योग्य आहे. याच्यामध्ये चूक कुठली नाहीये. पण हा योग नाहीये. हे शारीरिक व्यायाम आहे. कारण इथे कुठेतरी कृष्ण मिसिंग आहे. जे काही करताय ते स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी करताय, स्वतःच्या अवयवांसाठी करताय. मग इथे अनेक पुस्तकं लिहिली जातात. मग गर्भारपणामध्ये योग केला जातो, की प्रेग्नंट स्त्रीला मग त्या प्रकारे कसं व्यायाम केला पाहिजे, या सगळ्या गोष्टी, की सुलभ रीतीने कशाप्रकारे तिची गर्भधारणा होईल, या सगळ्या गोष्टींना मानलं जातं. पण इथे हा योग नाही. मग याचं जे गलतफहमी, याची कुठेतरी ही गैरसमज झालेला आहे, की योग म्हणजे भगवंतांशी जोडलं जाणं. आणि म्हणून मग हरे कृष्ण, मग या अष्टांग योगाबद्दल जे आपल्याला जाणायचंय, की 8 अंगांचं मिलन. मग याच्यामध्ये तुम्ही बघा, की यम म्हणजे बाह्य नियम. कसं बसायचंय, कुठल्या जागी बसायचं आहे. नियम, अंतर्गत नियम, आसन, मग कुठलं आसन घ्यायचंय, कशा अवस्थेमध्ये बसायचंय, मग पद्मासनामध्ये बसायचं आहे, सुखासनामध्ये बसायचं आहे, वज्रासनामध्ये बसायचंय, या प्रकारची निरनिराळी आसन. मग खाली अंथरायला सुद्धा आसन हवं आहे. प्राणायाम, प्राणाचा आयाम. या प्राणाला कसं कंट्रोल केलं जातं, या श्वासाला कसं नियंत्रित केलं जातं, याचं योग्य प्रमाणात. मग त्या प्रकारे जसं पुढे जाऊन आपण कोश बघणार आहोत, त्याच्यामध्ये हा प्राणायामाचा कोश निश्चित येणार आहे, की जो स्वतःच्या श्वासाला नियंत्रित करतो आहे. मग नियंत्रित केल्यानंतर प्रत्याहार. मग इतर सगळ्या गोष्टींमधनं आपली आसक्ती कमी करणं. मग इतर भौतिक इंद्रिय विषय वासनांकडून कुठेतरी स्वतःला अनासक्त करणं आणि मग अविचलित एकाग्रता म्हणजे धारणा. मग ती धारणा असावी, मग ध्यान असावं, की ध्यान म्हणजे एकाग्रता. जसं प्रभूजींनी सांगितलं, वेदांत प्रभूजींनी, की मग हे ध्यान लावणं. मग हे ध्यान लावणं इतकं इतकं फोकस्ड, जे आपण परवा बघितलं, व्यवसायात्मिक बुद्धी. मग कुठेही त्याचं डिस्ट्रॅक्शन नकोय. कुठल्याही प्रकारे ते कुठल्याही इतर गोष्टींवर त्याचं लक्ष जाता कामा नये, इतकी ती अवस्था. जसं मी म्हटलं, की निष्ठा, साधू संग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती, त्याच्यानंतर अनासक्ती, मग भगवंतांविषयी आसक्ती, रुची, भाव आणि प्रेम. तसा हा जो प्रेमाचा टप्पा गाठला जातो, तीच ही समाधी अवस्था. प्रीता, आणि म्हणून तिचा या फोन पण समाधीस्थ ब्लाऊज शिवायला मला माताजी वापरून जरा काढून म्यूट ते राहा साड्या. प्लीज. हरे कृष्ण आज माताजी, काय येते, काळजी आता घ्या. संध्याकाळी ये म्हणा. आणि म्हणून मग कशा प्रकारे ही समाधिस्थ अवस्था गाठली जाते, म्हणजेच भगवंतांशी एकरूप, भगवंतांना समजलं जातं, भगवंतांचा स्वभाव प्राप्त, आणि त्या भगवत धामासाठी ती तयारी. मग कुठेतरी संघटन, एकीकरण, म्हणजे तुमच्या आत्मा आणि मग जे बाह्य मन आणि अंतर्मन आहे, त्याला कुठेतरी एकाग्र करून या गोष्टी जाणल्या जातात. अशा या अष्टांग योगाच्या 8 वेगवेगळ्या प्रोसिजर, एक वेगवेगळे जे टप्पे आहेत, त्याच्यातनं मनुष्य जात असतो. हरे कृष्ण माताजी. मग हे ध्यान आपण बघतो आहे. मग या ध्यानामध्ये बघा, मग दिसतंय का तुम्हाला अंजली माताजी? हरे कृष्ण वाचू शकता तुम्ही? हरे कृष्ण अंजली माताजी, तुम्ही म्यूट झालेला आहात. इतर आवाज येताना मी तुम्हाला म्यूट केलेलं आहे. हा, हरे वाचा कृष्ण माताजी. माताजी. यम, ज्याने निर्जन ठिकाणी एकटे राहावे आणि नेहमी काळजीपूर्वक आपल्या मनावर नियंत्रण ठेवावे. नियम, त्याच्या खाणे, झोपणे, काम करणे आणि करमणुकीच्या सवयीमध्ये संयमी. आसन, कुशा, गवत जमिनीवर ठेवा आणि नंतर ते हरणाच्या कातड्याने झाकून टाका. आसन खूप उंच किंवा खूप खालचे नसावे आणि ते एखाद्या पवित्र ठिकाणी असले पाहिजे. व्यक्तीने आपले शरीर, मान आणि डोके सरळ रेषेत धरावे.
आणि नाकाच्या टोकाकडे स्थिरपणे पाहावे. अशा प्रकारे चंचल दबलेल्या मनाने भयरहित लैंगिक जीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन माझे ध्यान करावे. प्राणायाम बाहेर जाणाऱ्या श्वासाची इनकमिंग मध्ये आणि येणाऱ्या श्वासाची आउटगोईंग मध्ये होणारी हालचाल थांबवण्याचा सराव करा आणि अशा प्रकारे शेवटी ट्रान्स मध्ये राहा. हरे कृष्ण माताजी, हरे हरे कृष्ण. खूप धन्यवाद. मग असे हे जे यम, नियम, आसन आणि प्राणायाम, मग कशा प्रकारे यम सांगताय की कारण कुठल्याही गोष्टीला मग एखाद्या ध्यानाला बसायचंय तर ती निर्जन ठिकाणी एकाग्र होण्यासाठी कुठल्याही कलकलाटामध्ये, कुठल्याही आजूबाजूच्या सगळ्या गोंगाटामध्ये नाही ही गोष्ट केली जाणार. तर काळजीपूर्वक स्वतःवर नियंत्रण करण्यासाठी ती एकांत जागा असावी. मग खाणं, झोपणं, करमणुकीच्या सवयी यांच्यावर संयम हवा. त्यानंतर कशा प्रकारचं गवतावर बसावं आणि मग कशा प्रकारे स्वतःला सरळ रेषेत, मग तो स्पाईन इरेक्ट पाहिजे, पाठीचा कणा ताठ बसून कशा या पोश्चरमध्ये बसावं ते अत्यंत महत्वाचं आहे. आणि मग भयरहित लैंगिक जीवनापासून पूर्णपणे मुक्त होऊन माझं ध्यान करावं. मग ते ध्यान करणं हे किती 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 कठीण म्हणण्यापेक्षा की किती ते एकाग्र होणं जरुरीचं आहे. आणि मग असं बसल्यानंतर त्या प्राणायामाला मग तो जो प्राण असतो, ज्यानी हृदयाचे ठोके आणि ज्यानी आपलं सगळं जीव हा जे काही क्रियाकलाप चालू आहेत, त्यामध्ये हा श्वास, उच्छ्वास याचा खूप महत्वाचा भाग आहे. जोपर्यंत हे श्वास आहेत, तोपर्यंत आपण आहोत हो. म्हणून या श्वासाला किती जास्तीत जास्त प्रमाणात वाढवू शकतो, ते आपल्याला श्वासाचा आयाम सांगतो. म्हणून ह्या प्राणाचा आयाम, मग जे अनुलोम विलोम करतो आपण, भ्रामरी प्राणायाम करतो, मग ज्याच्यामध्ये सूर्य नाडी आणि चंद्र नाडी, उजव्या नाडीला सूर्य नाडी म्हणतात, डाव्या नाडीला चंद्र नाडी म्हणतात. मग त्याच्यातला समतोल कसा राखावा, मग चंद्र नाडीने श्वास घेऊन मग त्याला रेचक, पूरक आणि कुंभक, मग हे जे कुंभक लावणं आहे हे अशा अशा महात्म्य म्हणजे अशा महान योग्यांना शक्य आहे. कारण कुंभक म्हणजे स्वतःच्या श्वासावरती कंट्रोल करणं. मग जेव्हा रेचक म्हणजे श्वास सोडला जातो, पूरक म्हणजे श्वास घेतला जातो आणि कुंभक म्हणजे त्या श्वासाला रोखलं जातं. मग तो रोखण्याची जी प्रक्रिया असते, अशा प्रकारे या प्राणाला आयाम दिला जातो. आणि म्हणून मग ते इनकमिंग आउटगोइंग जे दिलंय, की मग डाव्या नाकपुडीतनं घेऊन उजव्या नाकपुडीतनं सोडायचंय, उजव्या नाकपुडीतनं घेऊन डाव्या नाकपुडीत सोडायचंय. हे एक आवर्तन होतं या अनुलोम विलोम प्रक्रियेचं. की ज्या असा हा एक मिनिट हा. अशा प्रकारे आपण प्राणाचा समतोल, मग त्या आयाम करून आपण त्याचा समतोल राखलेला असतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हा प्रत्याहार हा भौतिक अस्तित्वाच्या अंतधारणा त्याच्या मानसिक क्रियाकलापांना शिस्त लावते आणि सर्व भौतिक इच्छापासून रहित अतिरिक्त स्थितीत स्थित होत त्याला योग्य प्राप्त झाला असे म्हणतात. ध्यान वारा नसलेल्या ठिकाणी जसा दिवा डगमगत नाही, त्याप्रमाणे दिव्यादी ज्याचे मन नियंत्रित आहे, तो दिव्य स्वरूपाच्या ध्यानात सदैव स्थिर राहतो. समाधी माणूस कधीही डळमळत नाही. अगदी मोठ्या अडचणीतही भौतिक संपर्कापासून उद्भवणाऱ्या सर्व दुःखांपासून हे खरे स्वातंत्र्य. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मला इथे 1 शेजारी मिनिट द्या उद्धवजी दिसतात. सगळ्यांनी. मला 1 मिनिट द्या. एका दुसऱ्या बॅच मध्ये काही प्रॉब्लेम आहे. 1 सेकंद द्या मला. ओके. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. तर आपण हे जे बघितलं माताजींनी आता वाचलं की प्रत्याहार, ध्यान आणि समाधी. मग या प्राणायामानंतर कुठेतरी काय शिकायचंय तर भौतिक इच्छांपासून कुठेतरी अनासक्ती. मग या सगळ्या गोष्टी कुठेतरी भक्तियोगाच्याच ज्या टप्प्यावरती आपण बघितल्या, पण याच्यामध्ये स्वतःला इतकं नियंत्रित करण्यासाठी त्या ध्यानामध्ये जावं लागतं आणि ती ध्यानाची त्या समाधीस्थ अवस्थेपर्यंत पोहोचायला लागतं. कारण कुठेतरी भौतिक विषयांपासून स्वतःला अनासक्त करून मग ज्या प्रकारे वारा नसलेल्या ठिकाणी कशी ज्योत फडफडत नाही बघा, आणि तशाच प्रकारे आपल्याला त्या आपल्या आपल्या मनातल्या ज्योतीला मग कुठेतरी ते नियंत्रित राहिलं पाहिजे, कुठेही अविचलित होता कामा नये. एक मिनिट. मग जसं आपण एखाद्या दिव्याच्या ठिकाणी एखादी काच ठेवतो आणि ती काच का ठेवली जाते, कारण कुठेही वारा लागू नये आणि म्हणूनच ते मन कुठेही भरकटू नये. त्याचप्रमाणे दिव्यवादी ज्याचं मन नियंत्रित आहे तो दिव्य स्वरूपाच्या ध्यानात सदैवपणे स्थिर राहू शकतो. मग त्याचं मन एकाग्र होऊ शकतो आणि मग तो मनुष्य अजिबात डळमळत नाही. अगदी मोठ्यातल्या मोठ्या अडचणीतही तो जे काही सुख दुःख या सगळ्याचा समतोल राखू शकतो. आणि म्हणूनच हेच खरं स्वातंत्र्य आहे. ही जी समाधीस्थ अवस्था आहे ती कुठेतरी त्याला त्या भगवंताच्या एकीकरणामध्ये, एकरूपतेमध्ये भगवंतांच्या स्वभावाला प्राप्त होईल या प्रकारे ते लीन केलं जातं. हरे कृष्ण माताजी. मग मग मला सांगा की हे सगळं करणं, हे सगळं आपण जाणलं आता, ज्या अष्टांग योगाविषयी आपण जाणलं, पण तुम्हाला वाटतं का हो की या कलियुगामध्ये मग हे शक्य आहे का हो? शक्य आहे. अवघड आहे परंतु शक्य आहे. अष्टांग योग शक्य आहे. अवघड आहे परंतु तेवढं मन एकाग्र होणं शक्य आहे. नाही. तेवढी मनाची एकाग्रता मिळवणं शक्य आहे. नाही. कारण अहो ज्या द्वापार युगामध्ये ज्या अर्जुनाने सुद्धा भगवंतांना सांगितलं की मग हे खूप कठीण आहे हो भगवंता, जिथे मी वाऱ्याला पकडू शकत नाही तिथे माझ्या मनाला कसं पकडू शकणार आहे. मग जसं माताजी म्हणाले पहिलंच उत्तर त्यांनी दिलं शक्य आहे. पण कधी शक्य आहे? आपण एक योग साधना करू हो. आपण त्या मेडिटेशन पर्यंत आपण कुठेतरी इंद्रियांना एकत्र म्हणजे ते विचार एकत्र करून आणि आपण प्रयत्नपूर्वक हे करू. पण ती समाधीस्थ अवस्था गाठणं हे अत्यंत कठीण गोष्ट आहे. कारण ती कुठेतरी भगवंत धामाला पोहोचण्याची पायरी आहे. आणि म्हणूनच मग त्यामध्ये तुम्हाला ती नियंत्रण मिळवणं हे अत्यंत कठीण आहे. आणि म्हणून मग इथे दाखवलेलं आहे अर्जुन प्रत्यक्ष भगवंतांना विचारतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हा पुढची स्लाइड माताजी. हे एक दोन काही नियमाविषयी आहे. हरे कृष्ण. हा नाही चित्र आहे. तर ठीक आहे आपण आता हा श्लोक वाचूया. चंचलम हि मनः कृष्ण प्रमाथी बलवृद्धडम तस्याहं निग्रहं मन्ये वायोरीव दुष्कुरम. हरे कृष्ण माताजी. वाचा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कृष्णा, मन हे चंचल, अशांत, जिद्दी आणि अतिशय बलवान आहे. आणि त्याला वश करणे माझ्यामध्ये वाऱ्यावर नियंत्रण ठेवण्या इतके कठीण आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग ज्या द्वापार युगामध्ये मग अर्जुन काय कमी होता हो? नर नारायणापैकी एक नर, ज्याने पशुपशास्त्र जिंकलेलं होतं, जो कुंती मातेचा पुत्र होता, ज्याने द्रौपदीला जिंकलं होतं स्वयंवरामध्ये, त्याच्यासाठी काय कठीण होतं. परंतु तो भगवंतांना सांगतोय हे कृष्णा माझं हे मन आहे हे अतिशय चंचल आहे, हे अशांत आहे. आणि ज्या परिस्थितीत तो आत्ता होता की जो असमंजसपणा त्याच्यामध्ये आलेला होता की तो सांगतोय माझं हे मन अतिशय जिद्दी आहे, अतिशय बलवान आहे. मग मी त्या वाऱ्याला थांबवू ठेकीन पण मी त्या मनाला कंट्रोल. बघा मन चिंती ते वैरीन चिंती आपण म्हण आहे आपली.
कारण आत्ता मन इथे आहे तर उद्या दुसऱ्या क्षणाला न्यूयॉर्कमध्ये आहे हो, तिसऱ्या क्षणाला UK मध्ये आहे, चौथ्या क्षणाला कुठे नेपाळमध्ये आहे का कुठे पाकिस्तानमध्ये आहे का कुठले विचार आहेत. मग आत्ता बायकांचंच बघा हो, आपण इथे बसले आहोत, पण संध्याकाळी आपल्याला कुठली भाजी करायची, कुठली पोळी करायची, आय मीन कुठला स्वयंपाक करायचा पासून ते ऑफिसमधली कुठली, मग ते मन आहे हो. त्या मनाला नियंत्रण करणं अत्यंत कठीण आहे. म्हणजे वाऱ्यापेक्षा सुद्धा ते कठीण आहे. मी 1 मिनिट सगळ्यांना म्यूट करतेय कारण खूप आवाज येत आहेत आणि मी त्यांना ओके अलाऊ नाही करत आहे मी. ठीक आहे. आणि म्यूट ऑल. आता सगळे म्यूट झालेले आहेत. अंजली माताजी तुम्ही स्वतःला अनम्यूट करू शकता जेव्हा मी सांगेन तेव्हा. आणि म्हणूनच मग या वाऱ्यावरती नियंत्रण ठेवणं सोपं आहे, परंतु मनावरती नाही. पुढची स्लाइड माताजी. हरे कृष्ण. माताजी तुम्ही पण थोडी काळजी घ्या. हो हो तुम्ही म्यूट होता ना, थोडं हो आवाज हो. बाकी येत नाही एवढं बघा हा माताजी. हो हा, धन्य बघा. भगवान म्हणाले, हे कुंतीच्या पराक्रमी पुत्रा, चंचल मनाला आवर घालणे निसंशय कठीण आहे, परंतु निरंतर अभ्यासाने आणि अलिप्ततेने ते शक्य आहे. ज्याचे मन बेलगाम आहे त्याच्यासाठी आत्मसाक्षात्कार हे अवघड काम आहे, पण ज्याच्या मनावर ताबा आहे आणि जो योग्य मार्गाने प्रयत्न करतो त्याला यशाची खात्री आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग भगवंत स्वतः सांगतायत की तू म्हणतोस ते योग्य आहे की या चंचल मनाला आवर घालणं कठीण आहे, पण शक्य नाहीये असं नाही, अशक्य नाहीये ती गोष्ट, पण त्याला कंट्रोल करणं, त्याला निरंतर अभ्यासाने आणि पूर्णपणे जेव्हा तुम्ही सामर्थ्याने प्रयत्न कराल तेव्हा त्या अलिप्ततेने ते निश्चितच शक्य आहे. कठीण आहे पण अशक्य नाही. आणि म्हणून मग ज्याचं मन बेलगाम आहे त्याच्यासाठी हे निश्चितच, कारण ज्याने मग आपण म्हणतो की टीव्ही चालू आहे समोर, मग रिमोट कंट्रोल आपल्या हातात आहे हो. ती सिरियल बघायची की नाही, तो पिक्चर बघायचा आहे की नाही हे आपल्या हातात आहे. तो टीव्ही नाही सांगत आहे रिमोट घ्या आणि मला करा. रिमोट तुमच्या हातात आहे. तुम्ही रिमोट व्हायचंय का रिमोटला हातात घ्यायचंय हे निश्चित जाणवा. आणि म्हणून त्या मनाला तुम्ही आवर घालायचंय का तुम्हीच्या मनाच्या कह्यात जायचंय हे जाणून बघा. मग ज्याचं मन बेलगाम आहे, ज्यांनी मन बेछूट सुटलेलं आहे, की जो आपल्यावर ताबा मिळवायला बघतोय, मग मन आपल्यावर कुठेतरी डॉमिनंट होतोय, मन आपल्याला सांगतंय की हे कर ते कर. का पण? का? कारण कुठेतरी आपलं सामर्थ्य कमी पडतंय, कुठेतरी आपलं नियंत्रण कमी पडतंय, कुठेतरी आपली क्षमता कमी पडतीये, म्हणून मन आपल्याला वाटेल तसं फिरवतंय हो. म्हणून त्या मनाला बेलगाम म्हटलेलं आहे. मग तो जो लगाम आहे ना, ते जे लगाम आहेत ना मनाचे. 1 मिनिट माताजी. हरे कृष्ण. थोडस तुम्ही म्यूट राहा माताजी. तुम्ही जेव्हा बोलत नसाल तेव्हा तुम्ही म्यूट राहा प्लीज. हो हो, ते घरात म्हणून मी बंद. नाही, म्हणून आवाज खूप येतात माताजी. हो हो, आवाज कोण नको श्रीकर. तर म्हणूनच मग अशा याला बेलगाम का म्हटलेलं आहे. जी ज्ञानेंद्रिय, ज्या ज्ञानेंद्रियांना मनाने पकडलेलं आहे, मग ते जर दोर सुटले तर ते बेलगाम बेछूट होत आहेत. जे हवं ते बघतायत, जे हवं ते खातायत, जे हवं ते त्यांच्या मनाला येईल तसं ते वागतायत, मनाला येईल तशी त्यांची अवस्था करून घेतलेली आहे. म्हणून त्या ज्ञानेंद्रियांना दोऱ्यांनी मनाच्या बांधलेलं आहे. मग ते मनच बेलगाम झालं तर ते सगळं बेछूट होऊन जाईल. म्हणूनच ते आत्मसाक्षात्कार घडवणं, मग अशा व्यक्तीला ते खूप कठीण आहे. मग ज्यांनी मनाला स्वतःचा मित्र केलंय, ज्यांनी मनावरती ताबा मिळवलेला आहे, जो योग्य मार्गाने त्याची व्यवस्थितपणे त्याला नियंत्रित करतो आहे, मग त्या ज्या दोऱ्या आहेत त्या मनाने घट्ट पकडलेल्या आहेत आणि बुद्धी, मग ती बुद्धी सत्सद विवेक बुद्धी आहे का? मग ती बुद्धी मनाला पकडतीये आणि बुद्धीने मनाला नियंत्रित केलं आहे. मग ज्या दुसऱ्या अध्यायामध्ये आपण बघितलं की कुठेतरी ती कामवासना, मग ती जी नुसती आसक्ती ती कामवासनेत कधी जाते, कामवासना कधी त्या क्रोधामध्ये जाते, मग त्या क्रोधाचं कधी त्या मनाच्या नाशामध्ये, म्हणजे मन परिवर्तित होऊन त्या बुद्धीचा नाश कधी होते आणि कधी अधःपतन होतंय. याला वेळ लागत नाही हो. मग हे सगळं नकळत होतंय. कारण ती नुसती ओढ, आसक्ती, ज्या अजामिलाचं उदाहरण मी पुढे जाऊन आता आपल्याला तीही कथा वाचायची आहे.
मग अगदी अगदी क्षणाचा मोह देखील कसा अधःपतनाला कारणीभूत होऊ शकतो. म्हणून त्या मनावरती ताबा मिळवायचा आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग या मनाला मित्र बनवायचंय का शत्रू बनवायचंय? पुढची स्लाइड माताजी. हा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्याने मनावर विजय मिळवला आहे त्याच्यासाठी मन हे सर्वोत्तम मित्र आहे. परंतु जो तसे करण्यास अयशस्वी ठरला त्याचे मनच त्याचा सर्वात मोठा शत्रू असेल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. प्रल्हाद महाराज तेच सांगतायत हो, की प्रल्हाद महाराज म्हणतात बाकी दुसरीकडे कुठे शोधायला जाताय शत्रू, तुमच्या मनातच शत्रू आहे. तुमचं मनच तुमचा मुख्य शत्रू आहे. आणि म्हणून या शत्रूवरती, या अंतर्गत शत्रूवरती, जसं आपण म्हणतो ना, की बाह्य देशादेशांमध्ये लढाई चाललेली आहे, पण फितुरी कुठे असते? ती आतमध्येच असते. मग त्या आतल्या शत्रूला कुठेतरी मारलं पाहिजे, तर ते कुठेतरी थांबेल हो सगळं. मग ते जाणवणं, हे उदाहरण कदाचित खूप समर्पक नाहीये, परंतु सांगण्याचा उद्देश हा, की कुठेतरी शत्रूला बाहेर शोधायला जाऊ नका. ते शत्रू तुमच्या आतच दडलेला आहे. आणि म्हणूनच मग मनाला सर्वोत्तम मित्र बनवायचंय का तुमचा शत्रू बनवायचंय, हे भगवंतांनी पण सांगितलंय, की बॉल इज इन युअर कोर्ट. ते ज्ञान घेऊन तुम्हाला त्या मनाला मार्गदर्शन करायचंय. मग त्या आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये स्वतःला मार्गस्थ करण्यासाठी कुठेतरी ती अनासक्ती, त्या भौतिक जगातनं, मग ही मोहमाया भगवंतांचीच आहे हो. ती भगवंतांचीच बनवलेली स्ट्रॉंग मोहमाया आहे. मग ती का स्ट्रॉंग आहे? कारण ती भगवंतांची निर्मिती आहे. परंतु भगवंतच आपल्याला ज्ञान देतायत, की या मोहमायेतून तू स्वतःला कसं सोडवून घ्यायचंय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, जो आरंभी आत्मसाक्षात्काराचा मार्ग ज्या श्रद्धेने स्वीकार करतो, परंतु नंतर सांसारिक आसक्तीमुळे मार्गभ्रष्ट होतो आणि त्यामुळे योग सिद्धी प्राप्त करू शकत नाही, अशा अयशस्वी योग्याला कोणती गती प्राप्त होते? 6.41. योगभ्रष्ट योगी पुण्यातल्या पुण्यात्मा लोकांमध्ये अनेकानेक वर्ष सुखभोग घेतल्यानंतर पुन्हा गुणवान कुटुंबामध्ये किंवा वैभवशाली कुटुंबामध्ये जन्म घेतो, किंवा योगाच्या प्रदीर्घ अभ्यासानंतर अयशस्वी झाल्यास तो त्याचा जन्म अशा अतींद्रिय लोकांच्या कुटुंबात घेतो, जे निश्चित शहाणपणाने महान आहेत. असा जन्म या जगात नक्कीच दुर्मिळ आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग अर्जुन भगवंतांना विचारतायत, की मग जे कोणी योगी या मार्गावरती मार्गस्थ करतायत स्वतःला, या मार्गाने चालणं बघतायत, परंतु असं करताना या आत्मसाक्षात्काराच्या मार्गावरती पुन्हा ते कुठेतरी घसरले खाली, त्यांना त्या आसक्तीमुळे. म्हणून जे फलगू वैराग्य मी सांगितलं ना, की फलगू वैराग्य कुठेतरी संन्यास घेतला जातोय, पण तो कुठेतरी मी अजून आहे त्याच्यामध्ये. आणि म्हणूनच मला मोक्ष मिळवायचा आहे, मला हे मिळवायचं आहे. पण या सगळ्यामध्ये पुन्हा त्या भौतिक सुखांमध्ये अडकण्याची भीती असते. आणि म्हणूनच मग आत्मसाक्षात्काराच्या मार्गावरती आणल्यावर सुद्धा जर पुन्हा तो सांसारिक आसक्तीमुळे योग सिद्धी प्राप्त करू शकला नाही, तर त्याचं काय होतं? अर्जुनाला हा प्रश्न पडलाय. मग त्यांनी पुण्य काम केलेलं आहे. त्यांनी आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये येऊन पुण्य काम केलं आहे, तर त्याला निश्चितच स्वर्ग प्राप्ती होईल आणि त्या स्वर्ग सुखाचा तो लाभ घेईल. आणि पुढे जेव्हा पुण्य क्षीण होईल, तेव्हा तो मृत्यू लोकामध्ये पुन्हा येईल. परंतु मृत्यू लोकामध्ये त्याला वैभवशाली आध्यात्मिक कुटुंबामध्ये सुद्धा जन्म मिळू शकतो. म्हणून भगवंत म्हणतायत, भक्त भगवंतांसाठी विशेष आहे. कृष्ण जे हवं आहे ते नाही देणार, जे योग्य आहे ते नक्की देतील. म्हणून ते भक्तीचं रक्षण नक्की करतील. पुढे जाऊन आपल्याला अध्यायांमध्ये बघायचंय, याचा उल्लेख आहे, की योगक्षेमम वहाम्यहम. मग भगवंतांनी त्या भक्तीचं रक्षण केलेलं आहे. त्या जे काही पुण्य केलेलं आहे ते असंच जाऊ दिलेलं नाहीये. एका जन्मात जर 40% पुण्य पूर्ण केलं, तर पुढच्या जन्मी ते 41व्या टक्क्यापासून निश्चित चालू करू शकाल. आणि म्हणूनच तसा मनुष्य जन्म तुम्हाला मिळेल. आणि म्हणूनच असे अयशस्वी योगे जरी असतील, तरी त्यांचा अतींद्रिय म्हणजे ट्रान्सडेंटल अशा आध्यात्मिक कुटुंबांमध्ये जन्म होतो, जे
त्यांना त्या प्रकारे पूरक असतं. आणि मग असा जन्म मिळणं हे नक्कीच दुर्मिळ आहे. आणि म्हणूनच असं पुण्य सकाम कर्म जरी केलं गेलं, कुठेतरी इंद्रिय तृप्तींकरता पण पुण्य कर्म केलं गेलं, भौतिक वस्तूंचा त्याग केला गेला, तो संन्यासी योगी कधी होईल जेव्हा तो मनाचा संन्यास घेतोय. पण तसं नाही झालं तरी त्यांचं काय होतं हे भगवंतांनी सांगितलंय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आली नाही स्लाइड अजून. हा, स्लाइड पुढची आली स्लाइड नाही. आहे ऍक्च्युली. हो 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 माताजी, पुढची स्लाइड. मग आपल्याला जाणायचंय की परिपूर्ण योगी ज्या स्थिताधीन मुनींना आपण बघितलं आणि ज्या ज्या व्यक्तीमध्ये आपण बघितलं की मग कशा प्रकारे ती व्यक्ती पूर्ण योगी, संपूर्ण मग ते युक्त वैराग्य, आणि ज्या कर्माचे प्रकार आपण बघितले, विकर्म, सकाम कर्म आणि अकर्म. मग जे आधीच्या स्लाइडमध्ये नारद मुनी दाखवलेले आहेत ते अकर्मी, म्हणजे त्यांनी मग ज्यांना ज्यांना दक्षाचा शाप मिळालेला होता, पण ते शापही त्यांनी वरदान म्हणून स्वीकारलेलं, की तू माझ्या पुत्रांना कुठेतरी वंश परंपरेपासून त्यांना जेव्हा दीक्षा दिली गेली आणि संन्यास मार्गाला नेलं गेलं, तेव्हा कुठेतरी नारद मुनींनी ती आत्मसाक्षात्काराची भावना त्यांच्यामध्ये रुजू केली होती. परंतु या सगळ्यातनं काय, तर त्यांना जो शाप मिळाला होता त्याचंही त्यांनी वरदान म्हणून स्वीकारलं होतं. आणि म्हणून कधीही त्यांना सांगितलं होतं की तुला कधीही एक छप्पर डोक्यावर नसेल. मग जे भगवंतांच्या भक्तीमध्ये आहेत त्यांना हे सगळं सहन करायला लागतंय हो. मग तो मार्ग जरी काट्याकुट्याचा असला तरी तो कुठेतरी आत्मसाक्षात्कारी भावनेमध्ये, ज्या नारद मुनींनी ते सांगितलंय. मग जे निष्काम पद्धतीने ते कर्म करत होते, जे कर्म भगवंतांसाठी अर्पण करत होते, असे हे अकर्मी, की ज्यांनी संन्यासासारखी दीक्षा दिलेली आहे अनेक जणांना, ज्या ज्या वाल्याचा वाल्मिकी त्यांनी केला, ज्या मृगारींचा मृगारी ऋषी ज्यांनी केला, ही कथाही आपल्याला पुढे जाऊन ऐकायची आहे. आणि म्हणूनच अशा या अकर्मी नारदांविषयी मग इतर सर्व योगी भक्ती योगाच्या गंतव्य स्थानाकडे प्रगती करत आहेत. मग हे सगळे योगी की जे अष्टांग योगामध्ये आहेत, ज्ञान योगामध्ये आहेत, कर्म योगामध्ये आहेत, ते कुठेतरी टप्प्याटप्प्याने जात आहेत. परंतु हा जो भक्तीचा मार्ग आहे ना, हा भक्तीचा मार्ग डायरेक्ट लिफ्ट आहे हो. मग ती तुम्हाला इतकी सोपी की ज्यामध्ये ना कुठल्या क्वालिफिकेशनची गरज आहे, ना कुठल्या तुम्हाला कुठल्याही गोष्टींचं खूप अगदी काय म्हणतात ना त्याला, की मग असं विचारलं गेलेलं प्रभुपादांना, की काय क्वालिफिकेशन लागतं या भक्तीमध्ये डिव्होशन करण्यासाठी? प्रभुपादांनी सांगितलं, ते परदेशातली लोकं बघा किती अगदी निष्पाप असं प्रेम केलं त्यांनी प्रभुपादांवर आणि त्यांना जाणून घेतलं, आणि कुठलंही क्वालिफिकेशनची गरज नाही हो या भक्तीमध्ये. फक्त भगवंतांची भक्ती, भगवंतांवर प्रेम असावं आणि निष्ठा असावी, एवढं एकच त्याच्यामध्ये आहे. असा हा भक्तीचा थेट मार्ग, जो कर्मातून, जो ज्ञानातून, आणि म्हणूनच त्याला असं छोटंसं, त्याला असं ते बॅटर असतं ना, सँडविच सारखी उपमा दिलेली आहे. 2 ब्रेडमध्ये असं ते जे बॅटर आहे ना भक्ती योगाचं, कारण कर्मातनं भक्ती करायची, ती कर्माकडून भक्ती मार्गातच जाते. कारण कर्म जे करायचंय ते भगवंतांना अर्पण करायचंय, आणि ज्या ज्ञानाच्या मार्गातून ज्ञानाचं आचरण असं करायचंय, की तेही भक्ती मार्गामध्येच लीन होतं आहे. अशी ही जी शिडी आहे, लॅडर म्हटलंय, ही भक्ती योगाला पूर्णपणे भक्तीमध्ये समर्पित होते आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. असे हे आणि सर्व योगी मध्ये गोलोकातील चित्र आहे आणि वृंदावनातील, की मग कशा प्रकारे असा हा सुहृद मित्र, काल आपण ऐकलं, भोक्तारम सर्व यज्ञ, सॉरी भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम, जो सगळ्याचा भोक्ता आहे आणि सुहृद आहे हो, सुहृदम, की मग जो अत्यंत लाडका आहे सगळ्यांचा, आणि किती त्याच्या निकट आहेत सगळे, असं हे वातावरण आपल्याला गोलोकामध्ये दिसतं, गोलोक वृंदावनामध्ये, की जो भक्तांचा सहवासासाठी आतुरलेला आहे, असा हा भगवंत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि सर्व हा योगी एक. मध्ये हा. जो नेहमी माझ्यामध्ये मोठ्या श्रद्धेने राहतो, दिव्य प्रेममय सेवेत माझी उपासना करतो, तो योगात माझ्याशी सर्वात घनिष्ठपणे एकरूप होतो आणि सर्वांमध्ये सर्वोच्च असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
मग जो योगी माझ्यामध्ये पूर्ण श्रद्धेने राहतो आणि जो प्रेममय सेवेमध्ये, मग हे जे गोपी आणि भगवंतांचे हे सवंगडी भगवंतांना इतके निकट होते, की मग त्या गोपी ब्रह्मावरती रागावल्या होत्या, की तुम्ही पापणी का निर्माण केली? मग ज्या निर्मात्याने पापणी निर्माण केली, कारण ती पापणी आमच्या मध्ये येते जेव्हा डोळे मिटकावले जातात. त्या एका लवमात्र क्षणासाठी आम्हाला भगवंत दिसत नाहीत म्हणून भगवंतांवर ब्रह्मावर रागावल्या होत्या. अशा या गोपी ज्या निकट आहेत भगवंतांच्या आणि नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन जे उपदेशामृत आहे त्याच्यावरनं ते याचं खूप सुंदर उदाहरण आहे. आणि मग जी राधा राणी जी अत्यंत निकट आहे आणि जिचं तत्व जाणण्यासाठी मग इतकं इतकं ते माधुर्य रस तो आपल्या क्षमते पलीकडे आहे हो हे सगळं कळणं. आणि अशा या वृंदावनामधल्या राधाकुंड, श्यामकुंडांच्या या अनेक कथा आहेत, की ज्याच्या निगडीत हा माधुर्य रस आहे. आणि मग ती राधा राणी ज्या राधाराणीचं तत्व जाणून घेण्यासाठी त्यांनी चैतन्य महाप्रभूंचा हा जो अवतार घेतला होता, हा भगवंतांनी प्रत्यक्ष राधाराणीचा अवतार जाणून घेण्यासाठी, की किती किती निकट प्रेम आणि किती निख्खळ असं प्रेम केलेलं होतं भगवंतांवर. अशी ही मग वेगळं नाहीच होते. ते तत्व आहे भगवंतांचं आणि ते जाणण्याचं हे सगळं आपल्या क्षमतेच्या खूप पलीकडे आहे हो. आम्ही सुद्धा खूप प्रयत्न करतोय. मग जे उपदेशामृत लिहिलेलं आहे, ज्या गोस्वामींनी जे लिहून ठेवलेलं आहे, नेक्टर ऑफ डिव्होशन, नेक्टर ऑफ इन्स्ट्रक्शन सारखी जी पुस्तकं आहेत, इतकी सुंदर आहेत ती. त्या भक्तीची अवीट गोडी, ज्या भक्ती मार्गावर आपण उद्यापासून जाणार आहोत, त्या भक्तीचा इतका सुंदर मार्ग दिलेला आहे, की वाचून आपलं मन म्हणजे इतकी ती अवीट गोडी आपल्या जिभेवरती येते त्या भक्तीची. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग हा योगाबद्दल, मग आध्यात्मिक सराव, मग हा योग म्हणजे भगवंतांशी जोडलं जाणं आणि त्याच्यासाठी मग काय केलं जातं? मग हा जो यज्ञ आपण म्हटलं, कृते युद्धाय तो विष्णू त्रेतायाम यजतो मखैः द्वापरे परिचर्यायाम कलौ तद्धरी कीर्तनात. मग हे जे सगळे आहेत हे रेफरन्सेस दिलेले आहेत, की कशा प्रकारे भगवंतांना जाणलं जातं. मग जो कलियुगाचा यज्ञ आहे, की हरेर नम हरेर नम केवलम कलौ नास्ति कलौ गतिर एव अन्यथा. की मग कशा प्रकारे भगवंतांचा हा जो मंत्र आहे, हरे कृष्णाचा महामंत्र, हा एकमेव या कलियुगाचा यज्ञ आहे. याच्यापेक्षा दुसरा कुठलाही मार्ग नाही, कुठलाही मार्ग नाही, कुठलाही मार्ग नाही. असं प्रत्यक्ष भगवंतांनी लिहून ठेवलेलं आहे चैतन्य महाप्रभूंनी. मग हे भगवान विष्णूचं ध्यान जसं मी म्हटलं सत्ययुगामध्ये हे केलं जायचं. त्रेतायुगामध्ये जो यज्ञ होता त्याचं ते अनेक यज्ञ याग केले जायचे. जे त्या काळाचा यज्ञ होता. सत्ययुगामधलं ध्यानाचा यज्ञ होता. त्यानंतर माताजी दुसरी स्लाईड. आणि परमेश्वराच्या म्हणूनच मग ज्या स्लाईड आली नाही परमेश्वराच्या माऊली. नामाचा पवित्र जप, ज्या द्वापार युगामध्ये आपण मूर्ती पूजा वगैरे बघितली आणि अर्चना, पूजा अर्चना केल्या जायच्या, त्या कलियुगामध्ये आपण जे बघतो आहोत, हे चित्रामध्ये चैतन्य महाप्रभू पृथ्वी तलावरती जे आले 500 वर्षांपूर्वी, त्यांनी हा हरे कृष्णाचा महामंत्र आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. आणि दुसरा कुठलाही मार्ग नाही, की मंत्र जप आणि हाच या कलियुगाचा यज्ञ आहे. जो तारून नेणार आहे एका भक्ताला. आणि म्हणून हा भक्तीचा सर्वात मग या टप्प्याटप्प्याने, पायऱ्या-पायऱ्यांनी कर्मयोग, ज्ञानयोग, अष्टांग योग, बुद्धियोग, सांख्ययोग या सगळ्याच्या टप्प्याने जाण्यापेक्षा ही जी लिफ्ट दिसतीये ही डायरेक्ट तुम्हाला भगवंतांच्या भक्तीमध्ये विलीन करतीये. मग त्या भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती करायची असेल तर तो भक्तीचा अत्यंत सुकर मार्ग आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग कलियुगात अनेक बुद्धिमान रेफरन्सेस दिलेले आहेत. वाचता माताजी वाचा, वाचा. हरे कृष्ण. कलियुगात बुद्धिमान व्यक्ती सतत कृष्णाचे नामस्मरण करणाऱ्या भगवंताच्या अवताराची उपासना करण्यासाठी सामूहिक नामजप करतात. जरी त्यांचा रंग काळा नसला तर ते स्वतः कृष्ण आहेत. त्यांच्यासोबत त्याचे सहकारी, नौकर, शस्त्रे आणि गोपनीय साथीदार आहेत. हरे हरे कृष्ण. कृष्ण. आणि म्हणूनच हा श्रीमद भागवतम मधला 11व्या स्कंदातला
5व्या अध्यायातला 32वा श्लोक आपल्याला सांगतोय, कृष्णवर्णं त्विषा कृष्णं सांगोपांगं स्त्रीपार्षदं यज्ञैः संकीर्तनप्रायैर्यजन्तीः सुमेधसः. आणि म्हणूनच हे चैतन्य महाप्रभू, जसं मी पंचतत्व मंत्राबद्दल सांगितलं, की प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभू हे कृष्णाचे अवतार आहेत. बलराम जे आहेत ते बलरामांचा अवतार हे प्रभू नित्यानंद आहेत. मग श्रीवासादी गौर भक्त वृंद आणि हे जे गदाधर आहेत श्रीवासादी आहेत, राधाराणी शिव आणि नारदाचे अवतार आहेत. अशा या 5 जणांचं आपण जे स्मरण करतो तो हा पंचतत्व मंत्र. आणि हा मंत्र म्हणजे काय, आणि मग जो कलियुगाचा मंत्र दिलेला आहे तो हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. मनत्र, मग या मनाला तारणारा, मनाला कुठेतरी जो तो तारून नेतोय आणि ती जी ध्वनी लहरी आहेत या मनाला कुठेतरी डिलिव्हर करतायत, की मग जे मन कुठेतरी विषण्ण झालंय बघा. म्हणून या मंत्राचा जो महिमा आहे याची प्रचिती प्रत्येकाने घ्यावी. मग हा मनत्र, मग या मनाला तो कसा डिलिव्हर करतोय, मनाला कसा नियंत्रित करतो आहे, हे आपण जाणायचंय. म्हणून हा सुंदर जपाचं, मग या प्रत्येक बीजाक्षरामधल्या 16 बीजाक्षरी हा मंत्र आहे. त्याच्या प्रत्येक अक्षराला तितकं, शब्दाला तितकंच महत्व आहे. हा हरे जो आहे, हा हरे भगवंतांची शक्ती दाखवतोय. आणि म्हणूनच हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. मग या ज्या शक्तीचं आपण वर्णन करतो आहेत आणि भगवंतांच्या या गुणगानाचं वर्णन करतोय आहे आपण या जपातून. आणि म्हणूनच मग त्याचं संकीर्तन जेव्हा केलं जातं तेव्हा त्याच्यातनं समाज प्रबोधन, किती आनंद दिसतोय बघा, निखळ आनंद. मग हेच तुम्ही एखादी टीव्हीवर तुम्ही बघत असाल किंवा हे पेपर उघडता, बातम्या वाचता, किती आनंद देतात हो तुम्हाला त्या गोष्टी. देतात का हो काही आनंद? सांगा मला मनापासून. सांगा बरं उलट मन, चॅटमध्ये. उलट उदास खिन्न करतात. हां. सांगा बरं त्याच्यातनं काय मिळतं तुम्हाला? काय मिळतं? काय तुम्ही त्याच्यातनं घेता? सकाळी उठून वर्तमानपत्र हातात घेता आणि त्याच्यातल्या बातम्या वाचून तुम्हाला काय मिळतो त्याच्यातनं आनंद? मिळतो कुणाला काही आनंद? आनंद काही नाही मिळत. दुःख मिळतं. अगदी बरोबर. हं. अगदी टेन्शन येतं. ज्या ज्या पॅन्डेमिकच्या काळामध्ये जिथे या मीडियानी इतकी वाट लावून ठेवली लोकांची, की जिथे कुठेतरी सांत्वनाची गरज होती आणि कुठेतरी लोकांच्या मनातले विचार निराकरण करायचं होतं प्रश्नांचं, तिथे नको त्या गोष्टींना सांगून किती टेन्शन्स दिली गेली आणि त्या टेन्शननी अर्धी लोकं खरोखर खलास झाली हो. म्हणजे किती किती हे किती घृणास्पद आहे ही गोष्ट. आणि म्हणूनच या घृणास्पद गोष्टीमुळे या भौतिक जगतातील कितीतरी गोष्टींना आपण कुठेतरी बळी पडत असतो. म्हणून त्याचं जे काही त्याच्यावरती जे नियंत्रण मिळवायचे, की नाही मी तो पेपर वाचणार, नाही मी त्या बातम्या, आज 2 वर्ष झाले बंद केलंय त्या बातम्या वाचणं. मग मग जगाशी संपर्क ठेवावा. चांगल्या बातम्या किंवा आपण अपडेट करणं आपल्याला आवश्यक आहे. पण याचा अर्थ असा नाही, की त्या बातम्या सकाळी पेपरमध्ये इथे त्याचा खून केलाय, याला लुटलंय, त्याला लुटलंय. अहो त्यांचं नुसतं टी-आर-पी वाढतोय हो त्यांनी. दुसरं काय मिळतंय? आणि कुठेतरी मनाची पूर्णपणे वाट लावून ठेवतायत ते लोकं. बाकी काही नाही. त्यांना पैसा मिळतोय आणि ते त्यांचं काम करतायत. पण असं हे भौतिक जग. आणि मग या आध्यात्मिक ज्ञानाविषयी जर जाणलं, मग गुण आहे हो कुठेतरी. कुठेतरी ते खूप एक अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आणि अशा या पॅन्डेमिकनी आणि या कोविडनी तर आपल्याला खूप जगायला शिकवलंय. आणि म्हणूनच या जगण्यात तेव्हा कितीतरी कितीतरी मग हनुमान चालीसा म्हणू का, कितीतरी अनेक मंत्र, की एकाच वेळी हजारो, लाखो लोकांनी जो मंत्र म्हणून जे पावित्र्य आणि त्या त्या वातावरणामध्ये जी वातावरण निर्मिती झालेली आहे, एवढ्या वाइब्स निर्माण झालेल्या आहेत, की निश्चितच त्या जे काही दूषित वातावरण असतं त्याच्यावरती निश्चितच तो उपाय होता. आणि म्हणून या कलियुगाचा यज्ञ म्हणजे नामस्मरण. आणि असं हे भगवान प्रत्यक्ष प्रभुपादांनी शास्त्रोक्तरित्या, मग त्यांच्याकडे शास्त्राचा आधार आहे त्याविषयी. मग अनेक अभ्यास केले गेले. अजूनही कुठे-कुठे आपण आर्टिकल्स वाचतो, की या महामंत्राने कितीतरी ठिकाणी मग अनेक गोष्टींचं
आपण पीस ऑफ माइंड मिळाली आहे आणि कशा प्रकारे मानसिक घडण करण्यासाठी या सगळ्या गोष्टींना आपण जाणतो. मग हे सगळे शास्त्रातले संदर्भ जे प्रभुपादांनी सांगितलेत आणि या प्रत्येक गोष्टीला मग या यज्ञ जो आहे कलियुगाचा, त्याला हा शास्त्रीय संदर्भ आहे. कलियुगे युगधर्म नाम प्रचार लाठीला, टाठीला दीपिता वर्ण चैतन्य अवतार. असा हा चैतन्याचा अवतार नारायण संहितेमधला हा संदर्भ आहे. असे हे अनेक संदर्भ तुम्हाला दिसतील. पुढची स्लाईड माताजी. मग कलियुगात लोकांनी भगवंतांच्या नामस्मरणाचा फक्त नामस्मरण केलं पाहिजे, नामाचा जप. हे नारायण संहितेमध्ये सांगून ठेवलेलं आहे. उपनिषदांमध्ये अनेक सांगितलेलं आहे. सर्व वैदिक साहित्याचा शोध घेतल्यावर हरे कृष्णाच्या जपापेक्षा दुसरा कुठलाही महान नाही. मग तुम्हाला अधिक कुठलंच मिळणार नाही. असे अनेक संदर्भ तुम्हाला या सगळ्या उपनिषदांमध्ये, वेदांमध्ये, नारायण संहिमी जो म्हटला मंत्र, हरे नाम हरे नाम केवलम कलौ नास्ति एव नास्ति एव गतिर अन्यथा. या भांडणांच्या दांभिकतेच्या युगामध्ये मुक्तीचं एकमेव साधन परमेश्वराच्या पवित्र नामांचा जप. दुसरा कुठलाही मार्ग नाही, कुठलाही मार्ग नाही, कुठलाही मार्ग नाही. मग असं हे महात्म्य, असं हे चैतन्य चरितामृतामध्ये आदिलीला 17.21 मध्ये प्रभू चैतन्याने लिहून ठेवलेलं आहे, चैतन्य महाप्रभूंनी. असे हे सगळे संदर्भ आहेत. हरे कृष्ण माताजी, वाचणार? वाचा. हो. माझ्या प्रिय राजा, कलियुग जरी दोषांनी भरलेले असले तरी या युगात एक चांगला गुण आहे. तो असा आहे की हरे कृष्ण महामंत्राचा जप केल्याने मनुष्य भौतिक बंधनातून मुक्त होऊ शकतो आणि अतींद्रिय राज्यात उन्नत होऊ शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कले दोषानिधे राजन नस्ति हे का महान गुणः कीर्तनादेव कृष्णस्य मुक्त संगः परम व्रजेत. जसं सांगतायत प्रभू की मग हे राजा तू दुःखी होऊ नकोस. तुला हे सगळे आहेत, कलह आहेत, छल कपट या सगळ्यांनी भरलेलं आहे हे जग. परंतु त्यातून तुला निश्चित मार्ग आहे, तो म्हणजे नामस्मरणाचा. आणि त्यानेच तू या भक्तीच्या टप्प्यामध्ये स्वतःला आणू शकतील. भक्तीमध्ये स्वतःला रममाण करू शकशील की जेणेकरून तू या भौतिक बंधनातून स्वतःला मुक्त करू शकशील. निश्चितच हा भक्तीचा मार्ग तुला तारून नेणार आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ते चालू स्लाइड बदलली हो, नाही पुढची स्लाइड माताजी. हरे कृष्ण. यज्ञानाम जप यज्ञोस्मी. पवित्र नाम जप आहे. जप नाम जप आहे. या यज्ञानाम जपाविषयी जप सगळं. यज्ञोस्मी. हरे कृष्ण भगवद्गीता माताजी. 10व्या अध्यायातील 25वा श्लोक. नाम नाम अकारी बहुधा निज सर्व शक्ती तत्रार्पिता नियमितः स्मरण न कलाः एतदर्शी तव कृपा भगवान मामापि दुर्दैवम इदम ज्ञानम अहम इहना. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे परम पुरुषा भगवंत, तुझ्या पवित्र नामातच जीवाचे सर्व सौभाग्य आहे आणि म्हणून तुझी अनेक नावे आहेत, जसे की कृष्ण आणि गोविंदा. तू ज्या नामामध्ये आपले सर्व सामर्थ्य गुंतवले आहेस आणि ते लक्षात ठेवण्यासाठी कोणतेही कठोर आणि जलद नियम नाहीत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग त्याच्यासाठी काहीही नियम नाहीयेत हो. मग या पवित्र नामातच जीवाचं सौभाग्य आहे. आणि जसं तू कृष्ण गोविंद, मग जो गोविंद म्हणजे जो गायींचं रक्षण करणारा, कृष्ण जो सगळ्यांना आकर्षित करणारा, या नामामध्ये जे सामर्थ्य गुंतवलं आहेस ते लक्षात ठेवण्यासाठी कुठलंही कठोर, मग ते कृष्णाचं नाव घेणं हे खूप कठीण नाहीये हो. त्याला खूप कठीण नियमही नाहीयेत. मग काय डूज आणि डोंट्स आहेत की काय करायला पाहिजे आणि काय करायला नको. मग हा जो नाम जप करताना काय काय तुम्ही करू शकता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. पुढची स्लाइड माताजी. मग स्लाइड याच्यासाठी तुम्ही नाही काय आली ना. केलं पाहिजे. मग हरे हरे कृष्ण कृष्ण. महामंत्राचा हा वाचा माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण महामंत्राचा जप सुरू करण्यापूर्वी पंचतत्व मंत्राचा जप करावा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग हा जो कुठला पंचतत्व मंत्र आहे, तर श्री श्री कृष्ण कृष्ण चैतन्य प्रभु चैतन्य नित्यानंदा प्रभु श्री अद्वैत नित्यानंद गदाधर अद्वैत गदाधर श्रीवासादि श्रीवासादि गौर भक्त गौर वृंदा. भक्त वृंद. जिथे प्रत्यक्ष चैतन्य महाप्रभू, प्रभू नित्यानंद
अद्वैत गदाधर आणि श्रीवासादी या सगळ्यांचं जिथे स्मरण केलं जातं आणि मग त्या स्मरणातून, म्हणून बऱ्याचदा म्हणतात की मग जेव्हा आपण हरे कृष्णाचा महामंत्र म्हणायला लागतो तेव्हा बऱ्याचदा मग मन जर कुठेतरी लो फील करत असेल, चंचल असेल, तर त्याच्यामध्ये कुठेतरी मग तो येत नाही. आपण म्हणतो ना, कुठेतरी मन रमत नाही. 1 जप कर, 2 माळा कर, 3 माळा कर, 4. मग ह्या पंचतत्व मंत्राला सुद्धा तितक्या 108 वेळा म्हणा, की निश्चितच त्या पवित्र मंत्रामध्ये सुद्धा तितकीच गोडी जाणवायला लागते. आणि म्हणून या पंचतत्व मंत्राला एक स्मरण आहे. या सगळ्या सगळ्या महान व्यक्तींचं स्मरण केलं जातं. म्हणून या पंचतत्व, मग प्रत्येक माळ जपाल हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. मग हे जेव्हा जप कराल तेव्हा प्रत्येक माळेच्या आधी तुम्ही हा पंचतत्व मंत्र म्हणा आणि मंत्र ऐकता येईल इतक्या जोरात म्हणा हो. मग कुणाला अगदी जोरजोरात, मग कोणी आजारी व्यक्ती असेल त्यांना सुद्धा पॉझिटिव्ह वाईब्सच मिळतील. पण कोणी झोपलं आहे तर स्वतःला ऐकू येईल. मग गाण्याच्या भेंड्या तर मोठमोठ्यांनी गाड्यांमध्ये इकडे तिकडे जोरात, मग त्याची लाज वाटू नये. मंत्र म्हणताना म्हणजे भक्तांना ते सांगायची गरजच नाहीये, कारण ह्या सगळ्या एक फॉर्मॅलिटी म्हणून या स्लाइड्स बनवलेल्या आहेत. परंतु सांगण्याचा उद्देश हा प्रत्येक शब्दाचा उच्चार, आणि ते इतकं महत्वाचं आहे की ते 16 बीजाक्षरी मंत्र आहे आणि प्रत्येक शब्दाचा उच्चार हा स्पष्टपणे व्हायला पाहिजे. मग जप महामंत्राचा जप आदरपूर्वक भक्तिभावाने एकाग्र चित्ताने करावा. मग कुठेतरी हातात मोबाईल आहे, समोर टीव्ही चालू आहे, हातात पुस्तक वाचतोय, कुठेतरी भाजी करताय, ठीक आहे. अन्न करताना किंवा हे करताना निश्चितच, म्हणजे बायकांना कधी कधी नाही पूर्णपणे वेळ मिळत, तर स्वयंपाक करताना निश्चितच कधी कधी केलं जातं. पण पण प्रभुपाद म्हणतात की तुम्ही वाळेवरती जप करा. मग जे काही वेळ काढाल तो निश्चित, वेळ नाही ही सबब आपण खूप देऊ शकतो हो, पण याच्यातनं कोणाला नुकसान आहे? तुमचंच आहे हो. नामनिष्ठ प्रभू सांगतात, सकाळी 5 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंतचं टाइम टेबल स्वतःचं अॅनलाइज करा. कळेल तुम्ही किती वेळ कुठे घालवताय आणि मग तुम्ही वेळ नाही हे कारण निश्चितच सांगणार नाही. आणि मग हा मंत्र कुठेही बसून करा, की जप आदरपूर्वक भक्तिभावाने एकाग्र चित्ताने करा. मग कराल तर मी लहान मुलांना सांगताना पण हेच सांगायची त्यांच्या क्लासमध्ये, जसं तुम्ही खेळताय ना, खेळा व्यवस्थित. अभ्यास करताय पूर्ण एकाग्र चित्ताने करा. खाताय तेव्हा खाणं एकाग्र चित्ताने. मग नाचणं एकाग्र, की प्रत्येक गोष्टीला तो न्याय दिला पाहिजे. त्याचप्रमाणे भगवंतांच्या भक्तीमध्ये एकाग्र होण्यासाठी ती एकाग्र चित्ताने करणं. मग त्याच्यासाठी नाहीये कुठलं बंधन. तुम्ही कुठल्याही दिशेला बसा, एकाग्र बसा, कुठल्याही स्थळी जाऊन करा, त्याला नाहीये कुठलं बंधन. कधीही जप करता येईल. कोणत्याही वेळी. मग त्यासाठी तुम्ही ब्रह्ममुहूर्त गाठलात तर खूप चांगलं आहे. सकाळी जी 4:30 ला मंगल आरती असते आपली, तेव्हा तुम्ही उठून मग स्नान करण्याची सुद्धा नाही, म्हणजे स्नानाच्या पूर्वी तुम्ही केलं तरी त्यालाही काही बंधन नाही. शेवटी मन चंगा तो गाखोटी में गंगा हो. तुमचं मन चांगलं पाहिजे. त्या मनाने जे तुम्ही मनापासून तेव्हा तो जप करताय हे अत्यंत महत्वाचं आहे आणि म्हणून ते जास्त श्रेयस्कर. पण ब्रह्ममुहूर्तावर करणं, की ऐश्वर्या माताजींची वाक्य मला आठवतात, कुठेतरी कनेक्ट होतो मग आपण त्यावेळेला. कारण प्रत्यक्ष ब्रह्माचा निवास, मग त्या ब्रह्ममुहूर्त का म्हटलंय त्या काळाला? कारण खरोखर ती अत्यंत सात्विक वेळ असते आणि त्या वेळेला करणं हे खूप महत्वाचं आहे. मग स्नानापूर्वी पण करता येईल. तुम्ही शुचिर्भूत होऊन स्नान करून केलं तरी चालेल, स्नानाच्या आधी केलं तरी चालेल. मग प्रभुपाद म्हणतात की तुम्ही तो 108 मण्यांवर करा. मग जे मी तुम्हाला माळ दाखवली, मी 1 मिनिट माळ घेऊन येते माझी. आता तुम्हाला या छोट्या स्क्रीनवर मी कितपत दाखवू शकेन मला माहिती नाही, पण मी प्रयत्न करते. ही जी असते ही मी दिसतीये का तुम्हाला? हो हो तर ही जी हो असते ही जपाची बॅग आहे. आणि आता पुढची स्लाइड आहे ना माताची हा, अच्छा, ठीक आहे. मग आता जेव्हा डोंट करताना काय सांगितलंय, जप करताना तो मोजणं श्रेयस्कर आहे. त्याच्या पुढची स्लाइड माताजी. हरे कृष्ण.
जप स्नानापूर्वी करता येतो. येस. कोणत्याही वेळेला जप करा, ब्रह्ममुहूर्तावर, स्नानापूर्वी करा. मग त्याचे डोंट काय आहेत ते आपण कोणत्याही स्थळी ठीक आहे, ते पण झालं माताजी. प्रत्येक शब्दाचा उच्चार मंत्र ऐकता येईल एवढ्या जोरात म्हणावा. आता त्याचे जे डोंट्स आहेत ना, हे पंचतत्व मंत्र आहे. हां. आणि मग मग आपण याचे डोंट्स बघायचे आहेत, की काय नाही केलं पाहिजे. तर बाकीचे सगळे नियम याला काहीच नाहीयेत. महामंत्राचा प्रत्येक शब्दाचा उच्चार. मग त्या हरेमध्ये जसं मी म्हटलं भगवंतांची शक्ती आहे त्याच्यामध्ये. हरे कृष्ण हरे मग कृष्ण आणि राम एकच हो. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हा 16 बीजाक्षरी. प्रत्येक शब्दाचा उच्चार नीट असावा. हरे कृष्ण. मग हा जो माळेतला कृष्णमणी आहे ना, जो तिथे दाखवलाय, ह्या कृष्णमण्याला ओलांडू नये. आणि या कृष्णमण्यावरती नाही, ही कुठेतरी सुरुवात असते आणि याच्या बाजूचे जे मणी आहेत, मग मी जर दिसत असेल तुम्हाला तर प्रयत्नपूर्वक सांगते, की दिसते. तुम्ही इथपर्यंत तुम्ही सुरू केला जप आणि जप सुरू करून करून तुम्ही या मण्यापर्यंत आल्यावर हा तुमचा शेवटचा मणी. मग याला न ओलांडता ती माळ अशी उलटी करा आणि मग माळ सुरू करा. कृष्ण मण्याला ओलांडू नका. आणि मग त्याच्यावरनं त्याचाही संदर्भ मी तुम्हाला ग्रुपवर पाठवेन. आणि मग पुन्हा तुम्ही माळ पुढची. मग पुन्हा पंचतत्व मंत्र म्हणा आणि पुढची माळ सुरू करा. पुन्हा जेव्हा तुम्ही या शेवटच्या मण्यावर याल तेव्हा माळ फिरवा. पुन्हा तुम्ही महामंत्र म्हणा, पंचतत्व मंत्र म्हणा, पुढचा माळ करा. अशा प्रकारे तुम्ही कृष्ण मण्यावरती जप करू नये. अशी ही जी जपाची बॅग असते आणि त्याच्यातनं हे बोट बाजूला काढून मग तुम्ही त्या प्रकारे जप करू शकता. मग मोबाईल वाचताना, टीव्ही बघताना एवढं करू नका. ते करायचंय तर पूर्ण टीव्ही बघून घ्या आणि मग एक जप करण्याची एक वेळ ठेवा आणि त्याप्रमाणे जप करा. मग बघा बरं, त्याचे फायदे मी काय सांगणार तुम्हाला किंवा इथे दिलेले आहेत. किती आनंद दिसतोय बघा घरामध्ये. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर किती आनंद दिसतो आहे. कर्मफलापासून मग असा मंत्र जप केल्यामुळे जे काही कर्म केली जात आहेत, मग जे इस्कॉनचे नियम आपण बघितले, मांसाहार करू नये, की जुगार खेळू नका, परस्त्रीशी संबंध आणि मद्यपान करू नका, या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण करतो आणि जे काही ज्यांनी केलेलं आहे, मग जर या मंत्र जपाचा आणि नामस्मरण सुरू करून भक्तीच्या मार्गावर आल्यानंतर निश्चित या कर्मांपासून मुक्ती मिळण्याचा प्रयत्न होऊ शकेल. हरे कृष्ण. आणि मग वाईट सवयींपासून मुक्तता मिळेल. कुठेतरी मन एकाग्र करायचा प्रयत्न कराल. मग त्या नावातच सगळं आहे हो. याची प्रचिती प्रत्येकाने घ्यायची आहे. मग ही मी केल्याने काय होणार आहे? नाही हो, तुम्ही कोणाला असं समजावू शकत नाही. कुणावर लादूही शकत नाही. पण निश्चित सांगू शकता. सांगण्याचा प्रयत्न करा. बाकी जे जे ते आपण म्हणतो ना, जसं अर्जुनाने कृष्णाला सुद्धा शेवटच्या अध्यायात तेच सांगितलंय 18. मी तुला सगळं ज्ञान दिलंय, पण आता तुला ठरवायचंय तुला काय करायचंय ते. मग सगळ्या चिंता, तणावांपासून मुक्ती मिळते. बघा किती आनंद आहे. मग नामनिष्ठ प्रभूजी नेहमी सांगतात, की आम्हालाही हे आणायचं असतं, ते करायचं असतं, पण आम्हाला कधी त्याचा ताण-तणाव वाटत नाही का वैष्णवाला खरंच वाटत नाही. कारण ती कृष्ण आहे आणि सगळ्याची काळजी घेतोय. कारण कुठेतरी ते बंधनं नाहीये. कुठेतरी ते समाधान आहे हो मनामध्ये. चिंता आणि या गोष्टी नाही मनाला शिवत. असं हे चिंता तणावापासून मग मनाची शांती बघा किती आनंद आहे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर. असं हे यात्रांना जेव्हा जातात ना, आता प्रभूजींनी पुरीची यात्रा केली, त्याच्या आधी मायापूर यात्रा, वृंदावन यात्रा. नक्की अनुभव घ्या. ज्यांना आवडत असेल त्यांनी नक्की याचा अनुभव घ्या. आणि त्याच्यामध्ये असं हे कीर्तन केलं जातं, निर्मळ आनंद मिळतो हा. हरे कृष्ण. मग आत्मज्ञान मिळतं, समाज प्रबोधन केलं जातं. आजूबाजूला जर कोणी वाईट प्रवृत्तीने काही वाईट काम करत असेल, तर निश्चित ते सुद्धा थांबतील ते करताना. इतकं याचं समाज प्रबोधन, कुठेतरी आत्मज्ञान मिळतं यांनी. आणि मग या महामंत्राचे लोक काय म्हणतात, की ह्या महामंत्राविषयी बरेच लोकांनी काय-काय सांगितलंय. जसं अनेक उद्योगपती आहेत. की ही खरोखरच ईश्वराचा साक्षात्कार होण्याची प्रक्रिया आहे. जॉर्ज हॅरिसन म्हणतायत. त्याच्यानंतर फोर्डचे मालक आहेत, ज्यांनी म्हटलं आहे. हे हॅलीचे जीन पॉल हॅली असे हे सर्वात तरुण दिग्दर्शक, की जग सुरू केल्यापासून
महामंत्राचा जप सुरू केल्यापासून मला सगळं अनुकूल घडायला लागलं आहे. असे असे बरेच आहेत जे मी पीडीएफ तुमच्याशी शेअर करीन. मग हे फोडचे मालक आहेत, ज्यांना अमरीश प्रभूच म्हटलं जातं, की हरे कृष्णाच्या मंत्रामुळे आयुष्यातील चढ उतारावर मी सहजपणे आत्मविश्वासाने मनःशांतीने पार करू. मग कुणाला नाहीये तो? भौतिक जगामध्ये दुःख तर सगळ्यांना आहे. सुख-दुःख या टप्प्यावरनच आपण जातोय. पण त्या सुखामध्येही हुरळून जायचं नाही आणि दुःखामध्येही होरपळून जायचं नाही. मग त्याला मनःशांतीने कसं सांगणं खूप सोपं आहे हो. लोकांना तत्वज्ञान देणं सोपं आहे, पण ते मनापासून आचरण किती महत्वाचं आहे. असे हे फोडचे मालक, की ज्यांनी अनेक इस्कॉनच्या मंदिरांना मदत दिलेली आहे, जी आपलं अर्थार्जन त्यांनी केलं त्याची मदत त्यांनी इस्कॉन अनेक मंदिरांसाठी दिली. मग अनेक असे दिग्दर्शक आहेत, ज्यांनी आपली मतं असे अनेक मतं आहेत, जी मी तुम्हाला पीडीएफ मध्ये शेअर करीन. सगळी वाचायला नको आता. हरे कृष्ण माताजी पुढे जाऊ शकता. असे बरेच उद्योगपती आहेत, मॉडेल आहेत, की ज्यांनी आपली मतं दिलेली आहेत. की त्यांना त्याच्यापासून काय त्यांचा बघा म्हणून मी म्हटलं की प्रचिती. मग तुम्ही पहिल्या दिवसापासून 18व्या दिवसापर्यंत जे काही एक माळ सुरू कराल, मग त्याची प्रचिती तुम्हीच घ्या हो स्वतःहून. हे सगळे प्रत्येकाने आपली मतं सांगितलेली आहेत, की त्यांना त्यांच्या आयुष्यात काय बदल झाला. आणि निश्चितच म्हणून सांगितलं, की तुम्हीही नामजप करू शकता आणि आनंदी राहू शकता. सच्चित आनंद भगवंतांना ते आपल्याला त्या आनंदमय कोशामध्येच बघायचं आहे आणि म्हणूनच तो शाश्वत असा आणि ज्ञानाने परिपूर्ण असा जो टप्पा आहे आणि म्हणूनच हे ज्ञान घेऊन त्या भक्तीच्या मार्गावरती या यज्ञाचं कुठेतरी पालन करून आपल्याला त्या भक्तीचा सर्वोच्च योग गाठायचा आहे. अशा या भक्तीच्या योगामध्ये उद्या आपण शिरणार आहोत. तिथे कुठेतरी आपण प्रवेश केलेला आहे फक्त 6व्या अध्यायातून आणि उद्याचा हा अध्याय भक्ती योगाला सुरुवात करणार आहे. इति षष्ठोध्याय समाप्तः. कुणालाही काही प्रश्न असतील तर निश्चित विचारा. माताजी तुम्ही रेकॉर्डिंग थांबवू शकता, शेअरिंग पण थांबवू शकता. थँक यू सो मच ललिता माताजी. खूप मदत झाली.